मित्रांनो, आज आपण अनबॉक्सिंग करणार आहे रिअलमीच्या 6 आहे. तर आपल्याकडं हा आहे रिअलमीचा 6 आहे. तर चला याची अनबॉक्सिंग करूया. त्याच्या आधी बॉक्सवर काही थोडक्यात हायलाईट दिलेत त्या बघूया. ह्या फोनमध्ये आपल्याला 90 हर्ट्जचा 6.5 इंचाचा डिस्प्ले भेटतो. त्याचबरोबर 30 वॉटचा फ्लॅश चार्जर भेटतो, 4300 mAhची बॅटरी, 48 मेगापिक्सेलचा क्वाड कॅमेरा आणि ह्याच्यामध्ये दमदार प्रोसेसर आहे तो म्हणजे Helio G90. आणि हा फोन आहे मेड इन इंडिया, म्हणजे ह्या फोनचे मॅन्युफॅक्चरिंग आहे मेड इन इंडिया, म्हणजे भारतामध्ये ह्या फोनचे मॅन्युफॅक्चरिंग झालेले आहे. तर आता चला ह्या फोनची आपण आता अनबॉक्सिंग करूया. हा फोन कसा आहे बघूया. हा रिअलमीचा 6 आहे. फोन तसा मस्तच असणार आहे नेहमीप्रमाणे. सीलला ब्रेक करूया आता. हे काही पेपर वर्क्स आहेत, ते नेहमीप्रमाणे आपण काही वाचत नाही. त्याचबरोबर आपल्याला फोनची सुरक्षा करण्यासाठी रिअलमीने एक केस दिलेली आहे आणि हे काही पेपर वर्क्स आहेत, ते वाचत नाही आपण नेहमीप्रमाणे, ते बाजूला ठेवूया. त्याचबरोबर हे एक सिम इजेक्टर टूल आहे आणि हा आहे आपल्याकडे रिअलमीचा 6i. फोनला आपण नंतर बघणार आहे. त्याच्या आधी बॉक्समध्ये अजून काय काय दिलेले आहे ते बघणार आहे. वाव, त्याचबरोबर बॉक्समध्ये आपल्याला हा 30 वॉटचा फ्लॅश चार्जर दिलेला आहे आणि ही आपल्याकडं C टाईप केबल एक रिअलमीकडून आपल्याला भेटते. हे बॉक्स झाले बॉक्समधले काही. तर आता आपण फोनला बघणार आहे. हा आहे आपल्याकडे रिअलमीचा 6i. ह्याचा बॅक लुक खूप गॉर्जियस आहे. ब्लॅक कलरमध्ये आपल्याकडे हा वेरियंट आहे ब्लॅक कलरचा. त्याचबरोबर मागच्या साईडला आपल्याला क्वाड कॅमेरा सेटअप बघायला भेटतो. क्वाड कॅमेरा म्हणजे पहिला कॅमेरा आहे ह्याचा 48 मेगापिक्सेलचा मेन कॅमेरा आहे, दुसरा आहे 8 मेगापिक्सेलचा वाईड अँगलसाठी, तिसरा आहे 2 मेगापिक्सेलचा मायक्रोसाठी आणि चौथा आहे 2 मेगापिक्सेलचा डेप्थ सेन्सिंग किंवा पोर्ट्रेट मोड काढण्यासाठी. त्याचबरोबर आपल्याला ह्या फोनमध्ये लेफ्ट साईडला सिम ट्रे भेटतो. त्याच्यामध्ये तुम्ही 2 सिम कार्ड आणि एक SD कार्ड घालू शकता. जी एक्सपांडेबल मेमरी आहे 256 GB. त्याचबरोबर आपल्याला व्हॉल्यूम अप आणि डाऊनचे बटन भेटते लेफ्ट साईडला आणि खालच्या बाजूला आपल्याला 3.5 mm जॅक, मायक्रोफोन आणि C पोर्ट आणि स्पीकर ग्रिल. आणि वरच्या साईडला आपल्याला काय भेटत नाही, क्लीन आहे एकदम. त्याचबरोबर राईट साईडला आपल्याला साईड माउंटेड फिंगरप्रिंट सेन्सरी भेटतो आणि पॉवर ऑन ऑफचे बटन आहे. फोनला आपण बूट करूया आणि आपल्याला हा फोनमध्ये डिस्प्ले भेटतो 6.5 इंचाचा IPS LCD डिस्प्ले भेटतो, ते पण सिंगल पंच होल कॅमेरा. आणि ह्या पंच होल कॅमेरामध्ये आपल्याला 16 मेगापिक्सेलचा सेल्फी कॅमेराही भेटतो. आणि ह्या फोनमध्येही रिअलमीने त्यामानाने चांगला प्रोसेसर लावला आहे, म्हणजे तो आहे हेलिओच्या G90, मीडियाटेकचा Helio G90T. हा प्रोसेसर आपल्याला ह्या फोनमध्ये भेटतो. आणि ह्या फोनमध्ये आपल्याला 2च व्हेरियंट बघायला भेटतात, ते म्हणजे 4 GB रॅम आणि 64 GB इंटरनल स्टोरेज आणि 6 GB रॅम आणि 64 GB इंटरनल स्टोरेज. आणि तुम्हाला जर 4 GB रॅम आणि 64 GB इंटरनल स्टोरेज हा व्हेरियंट घ्यायचा असेल तर त्याची किंमत आहे 12,999 आणि 6 GB रॅम आणि 64 GB इंटरनल स्टोरेज हा जर व्हेरियंट घ्यायचा असेल तर त्याची किंमत आहे 13,999, म्हणजे फक्त 1,000 रुपयाचा डिफरन्स आहे. त्याचबरोबर आपल्याला ह्या फोनमध्ये 2 कलर ऑप्शन बघायला भेटतात. हा आहे आपल्याकडे ब्लॅक कलर आणि एक लुनार व्हाईट, असे 2 कलर ऑप्शन आपल्याला ह्या फोनमध्ये बघायला भेटतात. आणि ह्या फोनचे आता लेटेस्ट व्हर्जन आहे Android 10. आधी आपण फोनला सेटअप करून घेऊया, बघूया. युनायटेड स्टेट. त्याचबरोबर आपल्याला ह्या फोनमध्ये दमदार बॅटरी लावण्यात आली आहे, ती म्हणजे 4300 mAhची मॉन्स्टर बॅटरी लावण्यात आली आहे. आणि ती चार्ज करण्यासाठी आपल्याकडे हा आहे UC फ्लॅश चार्जर रिअलमीने 30 वॉटचा दिलेला आहे. त्याच्यामुळे तुमची बॅटरी फक्त 30 मिनिटामध्ये फुल चार्ज होणार आहे. आणि याचा कॅमेरा परफॉर्मन्सही चांगला आहे आणि ह्या कॅमेऱ्यामध्ये तुम्ही 4K व्हिडिओ रेकॉर्डिंगही करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर हा फोन घ्यायचा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे, त्याच्यावरती तुम्ही जाऊन हा फोन बाय करू शकता. आणि ह्याचे कॅमेरा सॅम्पल मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे, तर ते तुम्ही बघून ठरवू शकता ह्याचा कॅमेरा परफॉर्मन्स